आरोग्य क्षेत्रात राज्यातल्या आरोग्य क्षेत्राला कितपत फायदा होईल असं दिसतंय तुम्हाला? देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या सरकारच्या माध्यमातून गोवा राज्याला खूप फायदा आजपर्यंत झालेला आहे. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, गोवा मेडिकल कॉलेजमध्ये नवे नवे इन्फ्रास्ट्रक्चरची गोष्टी आणि त्याचबरोबर आणि मदर अँड चाइल्डचा ब्लॉक आमचा प्रोजेक्ट आता अप्रूव्ह होऊन आम्हाला लवकरात लवकर इंटिमेशन यायची मला खात्री आहे ते लवकर येणार. टर्शरी कॅन्सर सेंटर ते आता स्टेट कॅन्सर इन्स्टिट्यूट म्हणून आम्ही त्याला आता बांधून राहिलो आहे. त्याला बी आम्हाला भरपूर फायदा प्रधानमंत्री देशचे नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून मिळालेला आहे. आज देशचे पूर्वीचे आरोग्यमंत्री मनसुख मांडवीयजी आणि आताचे आरोग्यमंत्री JP नड्डाजी जे आमच्या पार्टीचे अध्यक्ष बी आहे आणि त्यांच्या हाताखाली काम करण्याची परत एकदा मला संधी मिळाली. पूर्वी बी त्यांच्या अंडर मी काम केलेलं आहे आणि मला वाटतं की खूपशे नवीन गोष्टी, नवी योजना आणि मोदीजीचं सरकार जे परत एकदा मोठ्या ह्याच्यानी स्थापन जो झालेला आहे, मला वाटतं की राज्यात अँड आउटरीच प्रोग्रामच्या माध्यमातून मला वाटतं खूपसा असा फायदा मला होणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या अजेंडामध्ये सर्वायकल कॅन्सर आणि ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंगचं बी मॅनिफेस्टोमध्ये जे घातलं होतं ते मोठ्या प्रमाणात करणार आहे आणि त्या राज्याला बी त्याचं भरपूर बेनिफिट आम्हाला मिळणार आहे. गोव्यामध्ये आम्ही ऑलरेडी ते सुरू केलेलं होतं. पण मला वाटतं की सगळ्या गोष्टी नवी योजना आम्ही जे काय मागतो आणि आम्हाला जे काय दिसतं की आउटरीच प्रोग्राम आम्ही परत कसं आम्ही स्ट्रेंथन करू शकतो, सामान्य प्रजेच्या दारावर आरोग्यसेवा आणि कसं आम्ही स्ट्रेंथन करू शकतो, हे सगळ्या गोष्टी करायला पाहिजे. मला वाटतं योग्य तऱ्हेने आम्ही केंद्रातून आम्हाला भरपूर सहकार्य आम्हाला मिळणार आणि मला खात्री आहे कारण हेल्थ सेक्टर हे केंद्र सरकारची प्रायोरिटी एरिया आहे आणि मला वाटतं ते आम्हाला भरपूर कॅन्सर हॉस्पिटल कुठं काम चालू आहे. काय परमिशन्स पेंडिंग होते पण काम चालू आहे. आता हे सगळं प्लिंथ लेवलपर्यंत काम चालू झालं. आणि वन खात्याला याचा कितपत बेनिफिट होईल असं बघायला पाहिजे. नवीन प्रकल्प मी ऑलरेडी आता घोषणा केली होती की मुख्यमंत्रीबरोबर आमची चर्चा झालेली आहे. मुख्यमंत्रीबरोबर बसून बोंडला जूचं एक लोन घ्यायचं आमचं चर्चा झाली होती की आम्हाला एक कमीत कमी 120 कोटीचं लोन घ्यायला तरी परवानगी मिळायला पाहिजे. कारण आम्हाला जर बोंडला पूर्णपणे रिफर्बिशमेंट आम्हाला करायला पाहिजे, बरेपैकी एन्क्लोजर आणि एक वेगळ्या तऱ्हेचं माहोल जर तिथं तयार करायला पाहिजे जे आकर्षित टुरिस्ट आकर्षित येऊ शकतात. कॉटेजेस रेनोव्हेट करायचं आहे. हे सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्हाला एक मास्टर प्लॅन त्याचं तयार करून ते योग्य तऱ्हेने पुढे न्यायला पाहिजे. आम्हाला एक आमचं वाईल्ड लाईफ पार्क एक सफारीसाठी ते तयार करण्यासाठी आम्ही म्हटलं होतं सांगेच्या परिसरात जे ऑलरेडी वाईल्ड लाईफ सँच्युरी आहे. हे सगळ्या गोष्टीसाठी मला वाटतं केंद्र सरकारकडे एक प्रस्ताव ऑलरेडी आम्ही पाठवलेला आहे. पण त्याचबरोबर आम्हाला हे बोंडलासाठी आम्हाला लक्ष घालायला लागणार. 1-2-3 असे प्रकल्प प्रायोरिटी देऊन पुढच्या 3 वर्षात आम्ही योग्य तऱ्हेने आम्हाला यश मिळायला पाहिजे. तर आम्हाला आतापासून ते कामावर लागायला पाहिजे. ओके. आणि सर निधी जो 120 कोटी मिळणार आहे तो नाही मिळणार हे म्हटलं नाही. विनंती केली आहे मुख्यमंत्रीला की आम्हाला लोन घेण्याची परवानगी द्या. आम्ही हातरीचं मॉडेल आम्ही तयार करतो जे काय डिपार्टमेंट ते परत सरकारकडे ट्रेजरीला पे बॅक करू शकतं. ओके. आणि दुसरी सर शेवटची गोष्ट आता पावसाचं हे चालू आहे ना सीझन, सो रेनी सीझन असल्यामुळं जंगल क्षेत्रात खूप सारे वॉटरफॉल्स आहेत सर. त्याची प्रिकॉशन किंवा वन खातं त्याच्यावर कसं नियंत्रण सर ठेवणं? वन खातं जे वाईल्ड लाईफ सँच्युरीची आतली एरिया आहे, जे किती रिस्ट्रिक्टेड एरिया आहे तिथे लोकांनी जाऊ नये आणि जे तर कुठं फॉरेस्ट मॉनिटरिंग पाहिजे ते मला वाटतं PCCFने ऑलरेडी मीटिंग घेऊन योग्य तऱ्हेने स्ट्रिक्ट हे नियंत्रण ठेवायचं डिसिजन घेतलेलं आहे.